ते सगळे ऑफिसर ते तुमचं न्यूज ऐकून तुमचं पेपराची बातमी ऐकून सगळे ऑफिसर हांगा पावले आसा पावले पावून तिणी सगळे पीठ पळयलो आमचे शेत पळयले आनी तुमचे माध्यमातून हे काम झाले आमचे म्हणजे तुम्ही हे पेपराचेर घातले जाऊन न्यूज दिलो म्हणून आज हांगासर ते पावले सगळे आणि ते सगळे पळून गेले आणि ते सगळे दिता म्हणून सांगले आमकां उदक तिणी खंयचे सांगोडगावचे जे फार्मर्सांचो इश्यू आशिल्लो जे त्यांना शेती करपाक जे उदक पावनासले तेजेर त्यांना प्रुडंट मिडियान न्यूज केली आणि शेतकऱ्यांचे म्हणणे जाणून घेतले आणि ती न्यूज जेव्हा हायलाईट झाली त्या उपरांत आज जे ऑफिसर आहात WRDचे SC कृष्णबाब पाटील हे आयले आणि त्यांनी सगळी माहिती जाणून घेतली कॅनल खंपर्यंत उदक येतं खंपर्यंत ना ह्याची सगळी पळवणी केली तसेच जे पिठाचे उदक तरी मायनिंग पिठाचे उदक दिवचे म्हणून जे शेतकऱ्यांनी सांगलेले त्या पिठाची त्यांच्यानी पाहणी केली. एक व्हिडिओ क्लिप पळयली ज्यातून उदकाचे म्हणजे कमतरता जे शेता खातीर जी उदकाची कमतरता असा सो त्याच्या वेल्यान म्हाका असे दिसले की शेतात बसून आम्ही पळया किती खंयचो कॅनल किती पर्यंत पोहोचला आणि उदक खंपर्यंत पावला सो ह्याचा आढावा घेतो घेऊपा खातीर हा हांगा आयलो आणि हांगा येऊन मागीर शेतकऱ्याकडे म्हणजे शेतकरी भावाबरोबर माझी जी भेट झाली ती खरोखर म्हणजे त्यातून खूपशा गोष्टी म्हाका माझ्या नजरे आयल्या आणि त्याच्याप्रमाणे म्हाका असे दिसले की थोडे गोष्टी जी कमतरता असा ती कमतरता दूर करपा खातीर आम्ही कॅनल रिपेरी घेऊपा असा आणि कॅनल न्यू कॅनल बांधपाचो असा. व्हिडिओ क्लिप पळयताना म्हाका असे दिसले की एक सोर्स एक तयार क्लोज बाय सोर्स असा जो मायनिंग पीठ असा आणि मायनिंग पीठातून उदक जर पॅरेलल एक ॲडिशनल सोर्स म्हणून त्याचा जो यूज करत झाला त्याचा एक फायदा शेतकऱ्यांना मिळू शकता त्या उदकाचा फायदा शेतकऱ्यांना मिळू शकता म्हणून त्या खातीर हा आता या मायनिंग पीठा लागीच असा. मायनिंग पीठातून साधारण एक माझ्या अंदाजाने 600-700 मीटर अंतरावर आमचा जो कॅनल आहात सो मायनिंग पीठातून उदक जर आम्ही पंप केले आणि ते जे उदक आम्ही स्टँड बाय म्हणून यूज केले किंवा पॅरेलल एक त्या एक बुस्टिंग म्हणजे बुस्टर टाईप जर आम्ही जर तो यूज करपाक लागले जर शेतकऱ्यांना बऱ्यापैकी जर उदक मिळले सांगोडच्या प्रुडंटा खातीर विवेक प्रभू.